बालाजीच्या मूर्तीचं रहस्य काय? तिरुपतीच्या श्रीनिवास मूर्तीची अद्भुत कथा. नमस्कार मंडळी. तिरुपती बालाजी भारताच्या सर्वात प्रसिद्ध तीर्थक्षेत्रांपैकी एक. दररोज हजारो भक्त भगवान श्री व्यंकटेश्वराच्या दर्शनासाठी तिरुमलाच्या 7 डोंगर रांगावर पोहोचतात. पण या मंदिरात दर्शन घेणाऱ्या प्रत्येक भक्ताच्या मनात एक प्रश्न नक्की निर्माण होतो. बालाजींची ही मूर्ती नेमकी कशाची आहे? ती कोणी बनवली? या मूर्तीची निर्मिती नेमकी कधी झाली? आणि सर्वात मोठा प्रश्न, भगवान व्यंकटेश्वरांची ही मूर्ती मानवनिर्मित आहे की स्वयंप्रकट? याच प्रश्नाभोवती तिरुपतीच्या मूर्तीशी जोडलेल्या अनेक पौराणिक कथा आणि श्रद्धा आहेत. आज आपण जाणून घेणार आहोत बालाजींच्या मूर्तीचं रहस्य. मित्रांनो, ही मूर्ती कोणी बनवली? तिरुमला तिरुपती देवस्थानच्या प्रकाशित माहितीनुसार मुख्य मूर्तीला ध्रुवबेरम किंवा मूलाविराट म्हटलं जातं. वैष्णव परंपरेनुसार ही मूर्ती सामान्य शिल्पकाराने तयार केलेली मूर्ती नसून स्वयंप्रकट स्वरूप मानली जाते. टीटीडीच्या धार्मिक माहितीत श्री व्यंकटेश्वरांची मूर्ती दिव्य शैलीतील स्वयंप्रकट स्वरूप असल्याचं वर्णन आहे आणि तिला सालग्रामशी संबंधित मानलं जातं. म्हणजे भक्तांच्या श्रद्धेनुसार ही मूर्ती कोणी घडवलेली नाही, तर भगवान स्वतःच्या रूपात प्रकट झाले आहे. आणि याच ठिकाणी या कथेचं खरं गूढ सुरू होतं. श्रीनिवास बालाजी कसे झाले? तिरुमला परंपरेनुसार भगवान विष्णूंनी पृथ्वीवर श्रीनिवास या रूपात अवतार घेतला. पुढे श्रीनिवासांचा विवाह पद्मावती देवीशी झाला. या विवाहानंतर घडलेल्या एका पौराणिक प्रसंगात श्रीनिवासांनी स्वतःला ग्रेनाइटच्या मूर्तीच्या स्वरूपात परिवर्तन केले, अशी मंदिराच्या अधिकृत स्थळ पुराणावरती कथा सांगितली जाते. टीटीडीच्या अधिकृत कथेनुसार श्रीनिवास आणि त्यांच्या 2 पत्नीच्या प्रसंगानंतर भगवानांनी तिथेच राहून कलियुगातील मानवांच्या उद्धारासाठी तिरुमलावर वास्तव करण्याची इच्छा व्यक्त केली. म्हणून भक्तांच्या श्रद्धेनुसार आज गर्भगृहात विराजमान असलेले भगवान व्यंकटेश्वर हे केवळ दगडाचे शिल्प नाही, तर स्वयं भगवान विष्णूचं साक्षात स्वरूप आहे. मूर्तीवर इतके दागिने का असतात, तर जाणून घेऊया. तिरुपती बालाजींना अलंकार प्रिय, म्हणजेच सुंदर वस्त्र, दागिने आणि पुष्पमालांनी सजवले जाणारे भगवान मानले जाते. मंदिराच्या अधिकृत माहितीनुसार मुख्य मूर्तीला विविध प्रकारच्या मौल्यवान दागिन्यांनी आणि पुष्पमालांनी सजवलं जातं. काही दागिने तर ऐतिहासिक काळापासून मंदिराच्या परंपरेचा भाग आहेत. म्हणून भक्तांना दर्शनाच्या वेळी बालाजीचं संपूर्ण स्वरूप एका क्षणात पाहण्याऐवजी त्यांच्या अलंकाराची सजवलेली दिव्य रूप पाहायला मिळतं. आणि यामुळेच मूर्तीबद्दल अनेक रहस्यमय दावे लोकांमध्ये प्रसिद्ध झाले आहेत. बालाजींच्या मूर्तीचे डोळे नेहमी पूर्ण काय दिसत नाहीत, जाणून घेऊया. भक्तांना दर्शनाच्या वेळी बालाजींच्या चेहऱ्याची मोठी कर्पूर नाम दिसतो. मंदिराच्या धार्मिक परंपरेनुसार विविध सेवांमध्ये मूर्तीची सजावट बदलते. काही विशेष दिवशी भक्तांना भगवानांच्या मुखाचं वेगळं दर्शन मिळतं. म्हणून मंदिरातील दर्शन हा केवळ काही सेकंदाचा अनुभव नसून त्यामागे शेकडो वर्षांची पूजा आणि परंपरा विधी आहेत. भगवान व्यंकटेश्वराची मूर्ती काळ्या रंगाच्या दगडात असल्याचं वर्णन तिरुमला मंदिराच्या साहित्यामध्ये आढळतं. वैष्णव परंपरेत सालग्राम शिळेला भगवान विष्णूचं पवित्र प्रतीक मानलं जातं. तिरुमला मंदिराच्या अधिकृत माहितीनुसार मंदिरात भगवानांच्या चरणाशी संबंधित सालग्राम शिळांचीही पूजा केली जाते. म्हणून भक्तांसाठी हा काळ्या दगडाचा अर्थ फक्त शिल्पाचा रंग नसून भगवान विष्णूच्या दिव्य स्वरूपाचं प्रतीक आहे. हा दावा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात ऐकायला मिळतो की बालाजींच्या मूर्तीवर खरे केस आहेत आणि ते वाढतात. पण इथे थोडं सावध राहणं गरजेचं आहे. अधिकृत टीटीडी माहितीत मुख्य मूर्तीला केस असलेली मानवी मूर्ती म्हणून वैज्ञानिक तथ्य मांडलेलं नाही. मात्र तिरुमला परंपरेतील साहित्यामध्ये भगवानांच्या स्वरूपाचं वर्णन करताना त्यांच्या मस्तकावर आणि खांद्यावर पडणाऱ्या केसांसारख्या अलंकारिक वर्णनाचा उल्लेख आहे. त्यामुळे मूर्तीचे खरे केस आहेत की ते वाढतात, हा दावा आपण निर्विवाद सत्य म्हणून सांगू नये. तुम्ही कदाचित ऐकलं असेल, बालाजींच्या मूर्तीच्या मागून समुद्राच्या लाटांचा आवाज येतो. हा दावा सोशल मीडियावर आणि काही लोकप्रिय कथांमध्ये मोठ्या प्रमाणावर सांगितला जातो. पण यासाठी ठोस वैज्ञानिक पुरावा उपलब्ध असल्याचं अधिकृत टीटीएस आढळत नाही. म्हणून आपल्या व्हिडिओमध्ये याला लोकप्रिय मान्यता म्हणून सांगणं योग्य ठरेल. कदाचित या मूर्तीचं सर्वात मोठं रहस्य तिच्या दगडात नाही, तिच्या दागिन्यांमध्येही नाही, किंवा तिच्याशी जोडलेल्या चमत्कारांच्या कथांमध्येही नाही. खरं रहस्य आहे लाखो लोकांची श्रद्धा, हजारो वर्षाच्या परंपरा आणि अखंड पूजा, असंख्य भक्तांचा विश्वास आणि भगवान व्यंकटेश्वराच्या चरणी डोकं टेकवताना मिळणारी मनशांती. वैज्ञानिक दृष्टिकोनातून एखाद्या दाव्याला पुरावा आवश्यक असतो, पण धार्मिक श्रद्धेच्या दृष्टीने भक्तासाठी बालाजी म्हणजेच केवळ मूर्ती नाही, ते त्याच्यासाठी भगवान आहेत.
आणि म्हणूनच तिरुमलाच्या गर्भगृहात काही सेकंदाचं दर्शन घेण्यासाठी लाखो भक्त मैलोनमैल प्रवास करतात. तर आता तुम्हाला समजलं असेल बालाजींच्या मूर्तीचं रहस्य नेमकं काय आहे. पौराणिक आणि धार्मिक परंपरेनुसार ही मूर्ती स्वयंप्रकाश श्री व्यंकटेश्वराचं स्वरूप मानली जाते. तर मूर्तीशी जोडलेल्या अनेक चमत्कारिक कथा लोकश्रद्धेचा भाग आहेत. त्यातील कोणती गोष्ट श्रद्धा आहे आणि कोणती गोष्ट पुराव्याने सिद्ध झाली आहे हे समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की, तिरुमलाच्या 7 डोंगर रांगांवर विराजमान असलेले श्री व्यंकटेश्वर आजही कोट्यवधी भक्तांच्या श्रद्धेचं केंद्र आहेत. गोविंदा गोविंदा गोविंदा. मित्रांनो, अशाच रहस्यमय मंदिरांच्या कथा, पौराणिक परंपरा आणि सनातन संस्कृतीतील अद्भुत गोष्टी जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.